वंचित बहुजन आघाड़ी की ओर से नागपुर विभाग पदवीधर मतदार संघ के चुनाव के संबंध में पत्र परिषद ली गई। इस पत्र परिषद में उम्मीदवार इंजीनियर राहुल वानखेड़े का वचनबद्ध जाहिरनामा घोषित किया गया। आने वाले 1 दिसंबर को नागपुर विभाग पदवीधर मतदार संघ का चुनाव होने जा रहा है, जो चुनाव अब धीरे धीरे एक रोमांचक मोड़ की ओर जा रहा है। और वहीं वंचित बहुजन आघाड़ी की ओर से नागपुर विभाग पदवीधर मतदार संघ के अधिकृत उम्मीदवार के रूप में इंजीनियर राहुल वानखेड़े मैदान में खड़े हैं। और इसी के तत्वावधान में आज वंचित बहुजन आघाड़ी की ओर से एक पत्र परिषद ली गई, तथा इस पत्र परिषद में उम्मीदवार इंजीनियर राहुल वानखेड़े का वचनबद्ध जाहिरनामा प्रस्तुत किया गया, जिसमें मुख्यतः पदवीधर बेरोजगारों की समस्याओं को छुड़ाना और शासन के 4.5 लाख रिक्त पद भरने के लिए सरकार को बाध्य करना, साथ ही बेरोजगार पदवीधर को 5,000 रुपए मासिक मानधन मिलाकर देना, साथ ही KG-2 PG शिक्षण या दर्जेदार तथा बिना मूल्य सभी वर्गों के लिए उपलब्ध कर देना, और वहीं सभी शैक्षणिक संस्था में रोस्टर अनुसार रिक्त पद भरने के लिए विशेष मुहिम चलाना के साथ अन्य बातों का समावेश था। इस पत्र परिषद में वंचित बहुजन आघाड़ी के नेतागण उपस्थित थे, और वहीं संदर्भ में पत्रकारों को विस्तार पूर्वक जानकारी दी गई। बहुजन आघाड़ी ने पूर्ण विचारांकित इंजीनियर राहुल वानखेड़े यांना उमेदवारी दिली आहे, आणि जे काही आमचे परंपरागत राजकीय पक्ष आहेत त्या पक्षाने आतापर्यंत आपण बहुजन समाजासाठी ज्या काही संविधानिक बाबी आहेत त्या बाबी अंमलात आणण्यासाठी आपण काय केलं, जे सत्तेत आतापर्यंत आहेत या मतदारसंघामध्ये पदवीधर मतदारसंघामध्ये त्यांनी किंवा त्यांच्या प्रमुखांनी सांगावं, काँग्रेसने नेमकं या बहुजन समाजाच्या हितासाठी काय केलं हे त्यांनी सांगावं, आणि आमची जी ध्येयधोरणं आहेत त्याचा पूर्ण 1 ते 26 पर्यंतचे जे काही आमच्या पक्षाची वाटचाल आहे किंवा पक्षाचा जो जाहीरनामा आहे हा आपल्यासमोर दिलेला आहे। असा एक उमेदवार इंजिनियर राहुल वानखेडेंच्या रूपाने दिलेला आहे की जो हाऊसमध्ये ताकदीने या बहुजन समाजाचे SC ST OBC मायनॉरिटीज यांचे जेही संविधानिक अधिकार आहेत त्या प्रत्येक अधिकारासाठी लढेल असा तो चेहरा आहे। रस्त्यावरची लढाई बहुजन वंचित आघाडीचे सर्व शिलेदार सैनिक लढतील, मग ती महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, सम्यक आघाडी असेल, आमची मेन बॉडी असेल किंवा मग जे काही आमचे सिनियर सिटिझन्स असतील ते सगळे रस्त्यावरची लढाई लढतील, आणि हाऊसमधली लढाई आमचा निवडून आलेला उमेदवार ज्याच्यावर आम्हाला 100% विश्वास आहे की तो निवडून येईल आणि आम्ही आणूच। बहुजन वंचित आघाडीचे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे पक्षाचे, त्यांच्या आणि ज्या परिवाराला ते बिलॉंग करतात, बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत, तर केवळ तो नातू आणि रक्त आणि विचारच बहुजन समाजाला न्याय देऊ शकतो, आणि म्हणून इंजिनियर राहुल वानखेडे यांच्या उमेदवाराला आपण पहिल्या पसंतीचं मत देऊन सर्व बहुजन समाजाने आपला चेहरा आपला माणूस म्हणून निवडून द्यावं हे अपील आपल्या माध्यमातून मी करतो।